नमस्ते, मी रुपाली गाव दर्पण 24 न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। पेट्रोल डिझेल गॅस दरवाढी विरोधात युवक काँग्रेसची पेट्रोल पंपासमोर स्वाक्षरी अभियानाला सुरुवात। खबरदारी म्हणून पेट्रोल पंपावरती पोलीस विभागाचे चोख बंदोबस्त। महेंद्र ब्राह्मणवाडे जिल्हाध्यक्ष युवक काँग्रेस कमिटी गडचिरोली यांच्या नेतृत्वात गडचिरोली। देशभरात पेट्रोल व डिझेलसह अन्य जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहेत। केंद्र सरकार याकडे दुर्लक्ष करीत आहे। काँग्रेसच्या वतीने आतापर्यंत अनेक आंदोलने करण्यात आले, तरीही झोपलेल्या केंद्र सरकारला जाग आली नाही। दिवसेंदिवस अधिकच जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढतच आहेत। त्यामुळे केंद्रातील भाजपा सरकारचा निषेध करण्यासोबतच जीवनावश्यक वस्तूंचे दर कमी करण्यात यावे, याकरिता जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने पेट्रोल पंपांसमोर स्वाक्षरी अभियान राबवून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला। या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा युवक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे यांनी केले। मागील काही महिन्यांपासून देशात सातत्याने पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर आदी जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढत आहेत। इतिहासात पहिल्यांदाच पेट्रोल व डिझेलचे दर शतक पार केले आहे। याचा परिणाम इतर व्यवसायांवर झाला, त्यामुळे अनेक वस्तूंचे भाव गगनाला भिडले आहेत। कोरोनाच्या काळात अनेकांचे रोजगार हिरावले गेले आहेत। यातच महागाई वाढली असल्याने सामान्य जनतेचे जगणे कठीण झाले आहे। डिझेल, पेट्रोल दरवाढीमुळे दळणवळणाचे दर वाढल्याने सर्वसामान्य नागरिकांना कमालीचा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे। याचा निषेध म्हणून रविवारी 11 जुलै जिल्हा मुख्यालयातील चंद्रपूर मार्गावरील पेट्रोल पंपासमोर स्वाक्षरी अभियान राबवून केंद्र सरकारचा निषेध केला। या आंदोलनादरम्यान युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत त्वरित दरवाढ मागे घेण्यात यावी अशी मागणी केली। या आंदोलनात महेंद्र ब्राह्मणवाडे जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष, सतीश विधाते शहर काँग्रेस अध्यक्ष, जिल्हा युवक काँग्रेस निरीक्षक केतन रेवतकर, प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अतुल मल्लेरवार, रजनीकांत मोटघरे, अध्यक्ष अनुसूचित जाती विभाग भावनाताई वानखेडे, अध्यक्ष महिला काँग्रेस नंदू वाईलकर, महाराष्ट्र प्रदेश सचिव सोशल मीडिया नितेश राठोड, संजय चन्ने, प्रतीक बारसिंगे, तौफिक शेख, घनश्याम मुरतकर, गौरव अलाम, हरबाजी मोरे, हेमंत भाडेकर, पंकज बारसिंगे, आशिष कांबडी, विपुल एलंटीवार, निखिल खोब्रागडे, माजी नगरसेविका लता मुरकुटे, माजी नगरसेविका पुष्पा कुमरे, पौर्णिमाताई भडके, सुवर्णा उराडे, नीला निदेकर, नीताताई वड्डेटीवार, स्मिता संतोषवार, वर्षा गुलदेवकर, आरती कंगाले, फातिमा पठाण, कुणाल ताजने, योगेश नैताम, मयूर गावतुरे, खुशाल कुंभारे, रोहित निकुरे, तुषार सोनुले, निव्या कुंभारे, समीर ताजने, कमेलेश खोब्रागडे, शिवम ओदेलवार सह युवक काँग्रेस, शहर काँग्रेस, महिला काँग्रेस, अनुसूचित जाती विभाग, सेवा दल, NSUI, सोशल मीडिया पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते। विनोद कोडापे, जिल्हा संपादक गाव दर्पण न्यूज गडचिरोली। धन्यवाद। मोबाईल नंबर 8380802959।